आज आपण घरी बसून फक्त 10 मिनिटात आकर्षक अशी क्रोशाची सेफ्टी पिन कशी बनवायची ते शिकणार आहोत. ह्या टाईपची सेफ्टी पिन आपण आज बनवणार आहोत. ही तुमच्या साडीला, ड्रेसला तुम्ही कुठेही लावू शकता आणि ह्याचं स्टेप बाय स्टेप ट्युटोरियल मी आज तुम्हाला दाखवणार आहे. हे क्रोशाचं ट्युटोरियल आहे आणि नवीन जे शिकणारे आहेत त्यांना देखील ही पिन शिकणं एकदम सोपं आहे. या वर्षीचं हे लेटेस्ट डिझाइन आहे आणि तुम्हाला ज्या साडीला, तुमच्या ड्रेसला कशाला मॅचिंग असेल त्याप्रमाणे तुम्ही हे बनवू शकता. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. त्याच्यासाठी मी ही बारीक सुई घेतलेली आहे 1.20 mm ची. कातर घेतलेली आहे. B7000 चा ग्लू घेतलेला आहे. एक छोटासा पल घेतलेला आहे. आणि ही रेड कलरची वूल 4 प्लायची घेतलेली आहे. मध्ये आपल्याला येलो कलर हवा आहे त्याच्यासाठी येलो कलरची पण 4 प्लायची वूल घेतलेली आहे. आणि पानाच्या डिझाईनसाठी ही ग्रीन कलरची वूल घेतलेली आहे. ही देखील 4 प्लायची आहे. या ॲक्रिलिक वूल आहेत. आणि मेन म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची ही साधी सोपी सेफ्टी पिन जी आपण साड्यांना, ड्रेसना वापरतो, ती ही सेफ्टी पिन आहे. आता ह्याच्यावरती कसं वर्क करायचं ते आपण बघूया. तुम्हाला नेहमी त्याच पिना वापरून जर कंटाळा आला असेल तर ही क्रोशाची पिन ट्राय करून बघा. ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला येलो वूल वापरते आहे. नेहमीसारखी नॉट 4 प्लायची आहे, पण सुई मी आज 1.20 mm ची घेतलेली आहे. तर थोडं ह्याच्याने बारीक वर्क येणार आहे. आता मी हे 6 घालून ह्याच्यामध्ये एक रिंग तयार केलेली आहे. आता ह्याच्यात मला एक चेन घालते आहे आणि त्याच्यानंतर मी ह्याच सर्कलमध्ये 10 सिंगल क्रोशे घालणार आहे. 1, 2, 3 मी हे पूर्ण करून घेते. आता हे 10 पूर्ण झालेत. मी या पहिल्या चेनमध्ये घालते आणि इकडे एक बाहेर काढते स्लिप स्टिच घालून आणि त्याच्यानंतर हा दोरा मी तोडून टाकते. हा आपला मधला बेस तयार झालेला आहे. आता आपण पुढे रेड कलरने सुरुवात करूया. सुरुवातीला एक गाठ मारून घ्या आणि त्याच्यानंतर कुठेही मध्ये सुई इन्सर्ट करा आणि त्याच्यातनं हे काढून घ्या. त्याच्यानंतर 2 चेन घालायचे आहेत आणि पुढल्या या चेनमध्ये सिंगल क्रोशामध्ये आपल्याला 2 डबल क्रोशे घालायचे आहेत. आणि त्याच्यानंतर 3 चेन घालायचे आहेत आणि त्याच्या पुढच्या चेनमध्ये सिंगल क्रोशे घालायचे आहेत. परत 3 चेन घालायचे आहेत. त्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्याला 2 डबल क्रोशे घालायचे आहेत. परत 3 चेन आणि पुढच्या ह्याच्यात आपल्याला एक सिंगल क्रोशा. परत 3 चेन, नेक्स्ट मध्ये 2 डबल क्रोशे. मी इथे 2 घातलेत. जर तुम्हाला 3 हवे असतील तर ते तुम्ही घालू शकता. तुम्हाला हवं तो फुलाचा प्रकार सुद्धा करू शकता. मी आता सुरुवातीला एकदम सोपा प्रकार दाखवते. ही सेफ्टी पिन करणं एकदम सोपं आहे. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आता हे आपलं लास्ट पेटल तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये घालून आपल्याला एक स्लिप स्टिच घालायची आहे. त्याच्यानंतर एक चेन घालूया आणि आपला हा थ्रेड कट करून टाकूया. आणि हा जो इथे वरती आलाय ह्यालाही आपण कट करूया. आता ह्याला लपवण्यासाठी मी तुम्हाला आधीच दाखवलेलं आहे लॉकिंग कसं करायचं. ह्याचे वरचे भाग पाठच्या साईडने आलेले असतात, त्यातनं ह्याला असा खेचून घ्यायचा आहे आणि हे उरलेले कट करून टाकायचे. ह्याचं फिनिशिंग असं प्रॉपर दिसलं पाहिजे. हे आपलं फ्लावर रेडी झालेलं आहे. आता मी ह्याला मध्ये ग्लू लावून घेते. फ्रंट साईड आणि बॅक साईड वेगवेगळी ठेवायची. इथे आता मी ग्लू लावून घेतलाय.
थोडंसं सुकायची वाट बघायची आहे आणि त्याच्यावरती हा आपल्याला एक मोठी लावून टाकायचं आहे. हे आपला फ्लावर रेडी झालेला आहे. आता आपण पानाला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी ग्रीन कलरची फुलं घेतलेली आहे. पहिला मी लॉक करते. आता बघा, फक्त 10 मिनिटाच्या आतच हे रेडी होतं. हे तुमचं ओपनेबल पीस आहे. इथे आपल्याला काही करायचं नाहीये. त्याच्या बॅक साईडला जाऊन हा जो बंदवाला भाग असतो क्रोशा पिनचा, त्याच्यावरती पहिला आपल्याला होलपासून सुरुवात करायची आहे. सगळ्या ह्याच्यावरती आपल्याला सिंगल क्रोशा करत जायचे. पहिला या मधल्या गोलपासून सुरुवात करायची आहे. ह्याच्यामध्ये आता 3 राहत आहेत का 4 ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुमच्या सुई आणि वूलच्या थिकनेसवरती डिपेंड असतं. माझे तरी आता या सर्कलमध्ये 4 राहिलेत. मी पुढे आता इथे करून घेते. आणि हे मोजायची गरज नाहीये. काहींची सुई मोठी असते, काहींची छोटी असते. ज्याप्रमाणे हे टाईट राहील त्याप्रमाणे तुम्ही हवे तेवढे टाके घालू शकता. सगळ्यामध्ये आपल्याला सिंगल क्रोशाच घालायचा आहे. आणि थोडं टाईट घालायचं आहे. एकदम लूज सोडायचं नाहीये. नाहीतर मग आपल्याला मध्ये-मध्ये गॅप दिसत जाते. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, या फुलामध्ये मी हे पान केलं आहे. ते पण मी कंटिन्यू मध्येच केलेलं आहे. आता आपण इथे अजून एक घालून पानाला सुरुवात करूया. किती घालायचे त्याप्रमाणे तुम्ही पानं मोठं छोटं करू शकता. आता मी हे आता मी ह्याच्यामध्ये 2, 3, 4, 5, 6 आणि 7 चेन घातलेल्या आहेत. त्याच्या सेकंड चेनवरनं स्टार्ट करायचंय. ह्याच्यामध्ये सिंगल क्रोशा घालायचा आहे. ह्याच्यामध्ये हाफ सिंगल क्रोशा घालायचा आहे. त्याच्या बाजूला इथे डबल क्रोशा घालायचा आहे. अजून एक डबल क्रोशा. त्याच्यानंतर नेक्स्ट चेनमध्ये हाफ सिंगल क्रोशा आणि त्याची ही लास्ट चेन आहे त्याच्यामध्ये सिंगल क्रोशा. आता तुम्ही बोलाल हे अर्धच पान झालेलं आहे, याचं पूर्ण कसं करायचं, तर सांगतेय. आता आपल्याला या साईडने फिरून या साईडला जायचंय. जिथे आपण सिंगल क्रोशा घातलाय तिथे सुई घालायची आहे आणि तिकडे एक सिंगल क्रोशा. त्याच्या बाजूला एक हाफ सिंगल क्रोशा. त्याच्या बाजूला एक डबल क्रोशा. परत इथे एक डबल क्रोशा. त्याच्यानंतर परत इथे एक हाफ सिंगल क्रोशा. नंतर इथे एक मुका खांब म्हणजे सिंगल क्रोशा. आता हे आपलं कंप्लीट झालेलं आहे. इथे आपण इथे जॉईन करणार आहोत स्लिप स्टिचने. आता आपण तुम्ही विचार कराल इथे गेलो, आता इथे कसं यायचं आपण, हा विचार आला तर असेल ना तुमच्या मनात. आता काय करायचं ते बघा. इथे एक आपण चेन घालून घेऊया. त्याच्यानंतर हे जे प्रत्येकाची गॅप आहे त्याच्यामधनं काढून आपल्याला एक एक स्लिप स्टिच घालत जायची आहे. प्रत्येक होलमधनं बाहेर काढायचे. म्हणजे हा धागा ह्याच्यातनं काढायचा आहे, या प्रत्येक होलमध्ये घालायचा आहे, मागच्या साईडने याला बाहेर काढायचं आहे आणि जे येणार ते आपल्याला इथून काढायचं. आता हा शेवटचा आहे. आता बघा ह्याच्यावरती ही वेणीसारखी लाईन दिसत आहे. हे बघा, हे आपलं पान तयार झालेलं आहे. आता लगेच हा जो आलेला टाका आहे तो आपण ह्याच्यावरती घालून लगेच एक मुका खांब म्हणजे सिंगल क्रोशा घालून घ्यायचा आहे. मी तुम्हाला बोलली लूज सोडू नका, नाहीतर मग पान आणि त्याचे टाके हे लूज होत जातात. असं टाईट करून मग इथून हे काढा. आता हे बाकीचे सगळे सिंगल क्रोशा पूर्ण करा. पानाला आता काही बघू नका, ते नंतर होईल सेट. आता आपण हे इथपर्यंत घालून घेतलंय. हे अजून किती हवेत
ते आपण एकदा चेक करूया. आता हे लाईन कंप्लीट झाली. आता हा जो वरचा युटर्न आहे तिथे अर्ध्यापर्यंतच घालायचं आहे, कारण पुढे आपलं हे असं बाहेर पडण्याचं लॉकिंग आहे, त्याच्यामुळे तिथपर्यंत जायचं नाहीये. इथपर्यंत आपण जेवढं अर्ध सर्कल आहे तेवढं आपल्याला घालून घ्यायचं आहे, का तर तिथे ऊल आली तर आपल्याला हे फ्लावर चिटकवायला बरं पडेल. आता हे मी वरपर्यंत आणलंय आणि आता इथे मी थ्रेड कट करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही इथल्या इथे पण कट करू शकता. मी थोडा याला पीळ देते. हे बघा, हा थोडा कट केलेला धागा आहे आणि ह्याच्यावरती थोडंसं हे असं टर्न करून इथे वर आणलेलं आहे. आता बघा, मी हा ग्लू घेणार आहे आणि हे ह्याच्यानेच चिटकवणार आहे इथे, आणि याच्यावरती अजून मी ग्लू टाकून त्याच्यावरती हा कट करते, थोडासा राहिला काढतो आणि त्याच्यानंतर हा जो आपला फ्लावर आहे हे तुम्हाला कसंही हवंय त्याप्रमाणे तुम्ही ह्याला चिटकवू शकता. थोडा वेळ ह्याला पकडून ठेवा. आणि ही आपली क्रोशाची सेफ्टी पिन रेडी आहे. मी या 2 बनवलेल्या आहेत. तुम्हाला हव्या तशा तुमच्या साडीच्या प्रमाणे मॅचिंग मध्ये बनवू शकता, ड्रेस प्रमाणे मॅचिंग बनवू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेला ते लगेच बघता येतील. आणि तुम्ही जर बनवली असेल तर मला सांगा की कशी झाली तुमची पिन, कुठे घट्ट झाली, कुठे लूज झाली, हेही मला कळवा. आणि तुम्ही कोणते कलर वापरलेत. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.